पाऊस वताक लागलो काय आमच्या 20 वाल्यांका कामा करूची याद येता। असाच वेंगुर्ल्यात झाला। पाऊस सुरू झालो तरी कामाक काय त्यांच्यानी हातही लावूक नाही। ह्या बघून शिवसेनावाले खवळले। ह्याच्याच वरसून वीज वितरण वाल्यांका धारेर धरल्याने वरिष्ठ अधिकारी आणि खालच्या अधिकारी कर्मचाऱ्यात जर समन्वयच नसात तर विश्वास ठेवचो कोणार असो प्रश्न सचिन वालावलकरांनी विचारल्याने ही सगळी कामं पूर्ण करूक शेवटची 20 तारीख दिल्याने काय तुम्हाला सांगतो तालुक्यामधलं 15 दिवसापूर्वी पालकमंत्र्यांसमोर बैठक झाली। पालकमंत्र्यांसमोर बैठक झाली। त्या बैठकीमध्ये एसी साहेबांनी काय सांगितलं, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 90% काम पालकमंत्री महोदय आम्ही झाडं कटिंग असेल, त्याच्यानंतर जे जुने आपले काय बोलतो तुला फ्यूज काय ते जुने आहेत ते आम्ही नवीन घातलेले आहेत। कुठे प्रॉब्लेम येणार नाही। तुम्हाला निधी पाहिजे का, निधीची आवश्यकता नाही, पुरेसा निधी आमच्याकडे आहे, हे शब्द कोणाचे आहेत, एसी साहेबांच्या समोर मी बसलो। असं असताना सुद्धा मी जिल्ह्यातल्या 7 तालुक्यांचं बोलतच नाही। काल ज्यावेळी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी विचारलं, यांनी विचारलं बा एक कोण माळी साहेबांना विचारलं तुमच्याकडे काय काय तुमचा कुठचा भाग येतो, इन्सूर असेल, पाल असेल, मच्छीमार असेल, उपादंडा असेल, हे सर्व घोडावडा असेल, हे भाग माझ्याकडे येतात। मग ह्या भागामधला वायमनलाच बोलवलं की त्या भागामध्ये कटिंग का झालं नाही, तर तो म्हणतो कटिंग माझ्याकडे केलंच नाही। हे सांगतात तुम्ही रिपोर्ट पाठवलाय 100% कटिंग झालेलं आहे, तुमचा रिपोर्ट आहे साहेबांना, साहेब मला स्वतः बोलले मला रिपोर्ट पाठवलाय 100%। असं असताना तुमच्यामध्येच कम्युनिकेशन नाही, तुमच्या असताना खालचे ऑफिसर सुद्धा अशा पद्धतीचं खोटं सगळ्या पदाधिकाऱ्यांसमोर बोलायला लागले, तर विश्वास कोणावर ठेवायचा। 3 लाईन मोठे